बा देवा महाराजा, आज आपलो मालवणी डिस्कवरी ग्रुप तयार झालो हा. त्यातल्या सगळ्या सदस्यांचं नेहमी सांभाळ कर आणि जी काही इडापिडा वाकडा नाकडा असात तर दूर कर रे महाराजा. होय महाराजा. कोणी काही कोणावर वाकडा नाकडा केला असात तर त्या बाहेरच्या बाहेर निघाण जावणे रे महाराजा. होय महाराजा. कामधंद्यात सगळ्यांका यश दे, पोराटोळाक शिक्षणात यश दे. कोणाचं लग्न जुळत नसत तर तुझ्या कृपेंता जमान दे रे महाराजा. होय महाराजा. हे देवा महाराजा, आपल्या मालवणी डिस्कवरी ग्रुपच्या माध्यमातून जगात मालवणी व कोकणी विचार, व्यवसाय, काम भरभरून पसरू नये रे महाराजा. होय महाराजा. हे देवा महाराजा, सगळ्यांका चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सगळ्यांचा भला कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड रवानी रे महाराजा. होय महाराजा. या बघा, देवाक मी सगळ्यांच्या वतीने गारणं घातलं आहे. चला आता सगळ्यांनी पाया पडा आणि मनात प्रार्थना करा. धन्यवाद.